तुमचं सगळ्यांचं स्वाद भरीज रेसिपीज या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फणसाचं चिप्स. त्यासाठी आपण पहिल्यांदा हाताला तेल लावून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या हाताला जो चीक आहे तो चिकटणार नाही. आपण आता अशा प्रकारे ज्या कट्ट्यामध्ये जे गरे आहेत ते पूर्ण गरे अशा प्रकारे काढून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे पूर्ण सोलून ते गरे आतमधले काढायचे आणि वेगळे ठेवायचे. हे पहा, असे गरे असतात ते पूर्णपणे काढून घ्यायचे आणि याचाच आम्ही चिप्स बनवणार आहोत. हे पहा, याच्या सालीमधून आता मी कट्ट्यामधून एवढे गरे काढून घेतले आहेत. आता ते पूर्ण क्लीन करायचे, म्हणजे त्याला असे रेषा रेषा असतात ते काढून घ्यायच्या. आणि त्यामध्ये ही एक बी असते, ती पण आम्हाला साफ करायची आहे. या पूर्ण गऱ्यामधून ती बी काढून घ्यायची आहे. हे बघा, मी पूर्णपणे गरे साफ करून घेतले आहे, म्हणजे त्या रेषा असतात त्या काढून घेतलेल्या आहेत. आणि आता हे फोडून अशी आतमधली जी बी असते ती आम्हाला काढून घ्यायची आहे. ही पहा, अशा प्रकारे आम्ही ती बी काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे सगळ्या गऱ्यांमधून आम्हाला बी काढून घ्यायची आहे. जी बी आपण काढतो त्याची पण भाजी बनवतात आणि ती उकडून देखील खाल्ली जातात. कोकणामध्ये या पणसाची भाजी पण बनवली जाते, ती पण तुम्ही बघू शकता. हे पहा, असेच आम्ही आता पूर्ण गऱ्यामधून बिया काढून घेणार आहोत. हे पहा, गऱ्यामधून मी बिया काढून घेतलेल्या आहे पूर्ण, आणि जे आम्हाला चिप्स बनवायचे आहेत ते मी वेगळे ठेवलेले आहे. हे पहा, हे ते याचं आम्ही चिप्स बनवणार. हे मी चिप्स बनवण्यासाठी गरे वेगळे करून घेतलेले आहेत, ज्यामधून मी बिया काढून घेतल्या. आता ते आपण लांबट अशा प्रकारे कट करून घेणार आहोत. असं पूर्ण जर तळलं तर ते पूर्णपणे भाजणार नाही आणि कुरकुरीत बनणार नाही. त्यासाठी असं लांबट करून घ्यायचं, जेणेकरून ते लगेच भाजेल आणि कुरकुरीत पण बनेल. असेच आम्हाला सगळे असे बारीक लांबट कट करून घ्यायचे. आता असेच हे पूर्ण आहे ते मी कट करून घेणार आहे. हे बघा, मी पूर्ण असेच कट करून घेतले आहे. असे लांबट कट करून घ्या आणि थोडे असे मोठे ठेवा. आता मी कढाई ठेवलेली आहे. कढाईमध्ये तेल घालून गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. हे पहा, तेल पण आता तापलेलं आहे. आता आपण त्यामध्ये गऱ्यांना भाजून घेऊ. अशी झाऱ्यामध्ये थोडे टाकायचे आणि डायरेक्ट तेलात सोडायचे. तेल गरम असलं पाहिजे. असं मी 2 वेळा गरे घातलेले आहेत. यामध्ये आपल्याला ना एक अर्धा पेला भरून पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये मीठ घालायचं आणि त्याचं पाणी 2 चमचे जेव्हा आपण गरे तळणार आहोत त्यामध्ये तेलामध्ये ते पाणी घालायचं, जेणेकरून आम्हाला नंतर मीठ लावायचं नाही आहे. आम्हाला त्या तळताना त्यामध्ये मीठ लावायचं.
नंतर मीठ लावल्याने काय होतं की ते गरे मऊ पडतात, मिठाला पाणी सुटतं आणि ते गरे मऊ पडतात. त्यासाठी आम्हाला तेलातच ते करायचं आहे. तुम्ही अर्धा पेला पाणी घ्या आणि त्यामध्ये 2 चमचे मीठ घाला आणि तेच पाणी तळताना तेलामध्ये घालायचं आणि तळत असताना हे गरे असे ढवळत राहा जेणेकरून ते करपणार नाही आणि पूर्णपणे भाजून येईल, त्यासाठी असं ढवळत राहायचं. याचा गोल्डन ब्राऊन रंग झाला पाहिजे, तेव्हा ते गरे तयार झाले असे होतील आणि नंतर ते बाहेर काढून घ्यायचे. हा पहा कलर चेंज होत आलेला आहे, आता गोल्डन ब्राऊन असा झालेला आहे पूर्णपणे. मी असे एका ताटामध्ये न्यूजपेपर येतो तो घालून घेतलेला आहे, जेणेकरून जे तेल आहे ते न्यूजपेपर सोक करून घेतील. आता हे पहा गरे झालेले आहेत गोल्डन ब्राऊन. असे जे गऱ्यांना तेल लागलेलं असते ते असं झाडून घ्यायचं, म्हणजे तेल गऱ्यांना राहणार नाही आणि ते लगेच क्रिस्पी बनतील. असं पूर्ण झाऱ्याने तेल झाडून घ्या. हे पहा मी कागदावरती काढलेलं आहे, कागदावरती थोडंसं पसरून घ्या म्हणजे ते लगेच क्रिस्पी बनतील. आता हे पूर्ण गरे आहेत ते मी तळून घेणार आहे. सेम प्रोसेस आहे, झाऱ्यामध्ये घ्यायचं आणि तेलामध्ये सोडायचं. तेल गरम असलं पाहिजे. हा खायला इतके टेस्टी लागतात की तुम्ही परत परत बनवाल असली घरी. हे पहा हे पण गोल्डन ब्राऊन झालेले आहे, आता मी काढून घेतो. हे पहा गरे आता रेडी झालेले आहेत. असे हे इतके क्रिस्पी बनतात ना की खायला सुद्धा चांगले लागतात. असे तुम्ही बनवून जरूर पहा आणि जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कॉमेंट करून नक्की सांगा. Subscribe to our YouTube channel, hit the bell icon, like, comment and share.